हॅलो डिअर स्टुडंट, वेलकम टू युगंधर ट्युटोरियल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय सोल्युशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॉर्म्युला मेथड. तर आतापर्यंत आपण बघितलं की जनरल इक्वेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन हे ax² + bx + c = 0 आहे आणि त्याचे जे रूट्स आहेत त्यांना अल्फा कॉमा बीटा म्हणतात. हे अल्फा बीटा जे रूट्स आहेत हे आपण जर एक्सच्या जागी पुट केले तर आपल्याला व्हॅल्यू ही 0 मिळते. मग अल्फा बीटा फाइंड आउट करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे. अल्फा बीटा = -b प्लस और माइनस √(b² - 4ac अपॉन 2a. हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे, हा लक्षात ठेवायचा. आणि इथून पुढचे जे काही तुमच्या एक्झाममध्ये क्वेश्चन येतील, समजा आपल्याला क्वेश्चन आला की सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि आपल्याला एखादा क्वाड्रॅटिक इक्वेशन दिला असेल आणि त्यापुढं असं दिलं नसेल की हे फॅक्टरायझेशन फॉर्म्युलानं सॉल्व करा किंवा एखाद्या म्हणजे पर्टिक्युलर मेथड जर तिथं दिली नसली तर आपण डायरेक्ट फॉर्म्युला मेथड यूज करायचं, कारण हा मेथड सोपा आहे आणि ह्या मेथडनं आपण लगेच सॉल्व करू शकतो आणि कॅल्क्युलेशनसुद्धा सोपी असतात. सो आपण आता प्रॅक्टिस सेटकडे वळूया. प्रॅक्टिस सेटच्या क्वेश्चन नंबर 2 पासून मी तुम्हाला ही मेथड कशी वापरायची हे सांगतो. प्रॅक्टिस सेट 2.4 मधला पहिला क्वेश्चन आहे फाइंड द व्हॅल्यूज ऑफ ए बी सी. आणि इथं पहिल्यांदा आपल्याला इक्वेशन दिलं आहे x² - 7x + 5 = 0. या टाईपचा आपण क्वेश्चन अगोदरसुद्धा सॉल्व केला आहे. सो याची पहिली जी स्टेप असते त्यामध्ये आपण सगळे व्हेरिएबल्स एका साईडला घेतो आणि म्हणजे = साईनच्या दुसऱ्या साईडला हे 0 घ्यायचं असतं. ही पहिली स्टेप असते. आपल्याला इथं इक्वेशन त्या स्टेपमध्ये दिलेलंच आहे, तर आपण इथं लिहून घेऊया कम्पेअरिंग विथ स्टँडर्ड इक्वेशन. comparing the given equation with standard form of quadratic equation. मी शॉर्टमध्ये QE असं लिहिलं आहे, पण तुम्ही क्वाड्रॅटिक इक्वेशन असं पूर्णपणे लिहा. तर आपलं स्टँडर्ड फॉर्म आहे ax² + bx + c = 0. मग आता हे जे इक्वेशन आहे ते या इक्वेशन बरोबर कम्पेअर करायचं. इथं स्क्वेअरच्या टर्मचा कोएफिशियंट हा 1 आहे, त्यामुळे a = 1. त्यानंतर हे एक्सच्या टर्मचा कोएफिशियंट हा -7 आहे, त्यामुळे b = -7 आणि c = 5. या पद्धतीनं आपण क्वेश्चन नंबर 2 सुद्धा सॉल्व करून घेऊया. तर इक्वेशन 2 आपल्याला दिले 2m² = 5m - 5. आता हे 5m - 5 हे जे आहे ते या साईडला घेऊया. सो 2m² - 5m + 5 = 0. कारण हे पॉझिटिव्ह आहे, हे या साईडला आल्यानंतर निगेटिव्ह होणार आणि हे जे कॉन्स्टंट आहे हे निगेटिव्ह आहे आणि ह्या साईडला आल्यावर ते पॉझिटिव्ह होणार. त्यामुळे आपल्याला हे इक्वेशन मिळतं आहे. आता आपण स्टेप लिहूया comparing the given equation with standard form of quadratic equation. Comparing the given equation with standard form of quadratic equation. सो क्वाड्रॅटिक इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म काय आहे? ax² + bx + c = 0. यांना कम्पेअर करूया. स्क्वेअरच्या टर्मचा कोएफिशियंट हा 2 आहे, सो a = 2. एक्सच्या म्हणजे जिथं स्क्वेअर नाही, जिथं डिग्री 1 आहे त्याचा कोएफिशियंट आहे -5, त्यामुळे b ची व्हॅल्यू आहे -5 आणि c ची व्हॅल्यू आहे 5. ओके, या पद्धतीने आपण तिसरं इक्वेशन बघूया. सो थर्ड इक्वेशन आपल्याला दिलं y² = 7y. यामध्ये कॉन्स्टंटची टर्म ही मिसिंग आहे. ओके, सो y² - 7y = 0. हे आपण 7y जे आहे या साईडला घेतलं त्यामुळे ते निगेटिव्ह झालं. आता आपली स्टेप लिहूया कम्पेअरिंग विथ स्टँडर्ड फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो स्टँडर्ड फॉर्म आपला काय आहे? ax² + bx + c = 0. सो जे स्क्वेअरचं टर्म आहे त्याचे कोएफिशियंट आहे 1, सो a = 1. म्हणजे जिथं डिग्री फर्स्ट आहे म्हणजे डिग्री 1 जी आहे त्याचं कोएफिशियंट आहे -7, म्हणजे b = -7 आणि c = 0. कारण इथं कॉन्स्टंट काहीच नाही आहे म्हणजे c 0 आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 2 ला सुरुवात करूया.
तर क्वेश्चन नंबर 2 आहे सॉल्व युजिंग फॉर्म्युला मेथड. इथं स्पष्टपणे दिलं आहे की फॉर्म्युला मेथडचा यूज करायचा आहे. जर तुम्हाला स्पष्टपणे कोणती मेथड यूज करायची हे दिले नसेल जर एक्झाममध्ये, तर तुम्ही फॉर्म्युला मेथड यूज करू शकता. ही मेथड सोपी आहे. सो इथे इक्वेशन आपल्याला दिलं आहे एक्स स्क्वेअर प्लस 6x प्लस 5 इज इक्वल टू 0. आपण पहिल्यांदा ए बी आणि सीचे व्हॅल्यू फाइंड आउट करूया. सो कम्पेअरिंग विथ स्टँडर्ड फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. So standard form of quadratic equation is ax square plus bx plus c is equal to 0. So a ची व्हॅल्यू आहे 1, b ची व्हॅल्यू आहे 6 आणि c ची व्हॅल्यू आहे 5. आता हे a b c च्या व्हॅल्यू कशा फाइंड आउट करायचे हे आपल्याला माहिती आहे. पहिले क्वेश्चनमध्ये आपण हे बघितलंय. सो आपण डायरेक्ट फॉर्म्युलामध्ये ह्या व्हॅल्यू पुट करणार आहे. सो फॉर्म्युला लिहूया x इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस बी स्क्वेअर मायनस 4ac डिवायडेड बाय 2a. हे लक्षात ठेवा, इथं मायनस बी आहे आणि इथं प्लस ऑर मायनस आहे, म्हणजे आपल्याला दोन रूट मिळणार आहेत क्वाड्रॅटिक इक्वेशनचे. मग आता आपण व्हॅल्यू पुटअप करूया. सो -6 प्लस ऑर मायनस 6 स्क्वेअर मायनस 4 इंटू 1 इंटू 5 अपॉन 2 इंटू 1. सो इथं आपल्याला मिळतं -6 प्लस ऑर मायनस 6चा स्क्वेअर 36 मायनस 20 डिवायडेड बाय 2. सो आपल्याला इथं मिळतं आहे -6 प्लस ऑर मायनस 16 डिवायडेड बाय 2. सो -6 प्लस ऑर मायनस रूट ऑफ 16 इज 4 डिवायडेड बाय 2. इथंपर्यंत आपण आल्यानंतर प्लस आणि मायनस हे सेपरेट करायचं, म्हणजे x इज इक्वल टू -6 प्लस 4 डिवायडेड बाय 2 और x इज इक्वल टू -6 मायनस 4 डिवायडेड बाय 2. म्हणजे हे प्लसची टर्म इथं घेतली आणि मायनसची टर्म इथं घेतली, ह्या दोन टर्म सेपरेट केल्यात. आता आपल्याला मिळतं x इज इक्वल टू -2 डिवायडेड बाय 2 और x इज इक्वल टू -10 डिवायडेड बाय 2. सो 2 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 1. सो x इज इक्वल टू -1 और x इज इक्वल टू -5. हे आता आपल्याला दोन रूट मिळाले. द रूट्स ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज x इज इक्वल टू -1 और x इज इक्वल टू -5. म्हणजे हे दोन आपल्याला रूट मिळालेत, म्हणजेच अल्फा आणि बीटाचे आपल्याला व्हॅल्यू मिळाले. आता आपण क्वेश्चन नंबर 2 बघूया. सो सेकंड इक्वेशन आहे x स्क्वेअर मायनस 3x मायनस 2 इज इक्वल टू 0. आता याला आपण कम्पेअर करूया स्टँडर्ड इक्वेशन बरोबर. कंपेअरिंग द गिवन इक्वेशन विथ स्टँडर्ड इक्वेशन. ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो स्टँडर्ड इक्वेशन आहे ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. त्यामुळे a ची व्हॅल्यू मिळते आपल्याला 1, b इज इक्वल टू -3, c इज इक्वल टू -2. सो c -2 मिळाले, त्यामुळे जरा जे आपले साईन येणार आहेत त्याच्याकडे लक्ष ठेवा. सो आपण फॉर्म्युला लिहूया. x इज इक्वल टू -b प्लस और मायनस अंडर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. आपण आता फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करूया. सो -3 प्लस और मायनस -3 स्क्वेअर मायनस 4 इंटू 1 इंटू -2. आता यामध्ये साईनचे लक्ष ठेवा. अपॉन 2 इंटू 1. मायनस ऑफ -3 इज इक्वल टू 3. सो 3 प्लस और मायनस -3चा स्क्वेअर येतो 9. म्हणजे कोणत्याही निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर हा कायम पॉझिटिव्ह असतो. आता इथं लक्ष ठेवा, -4 इंटू -2. मायनस इंटू मायनस केल्यामुळे इथं प्लस येतं आहे, त्यामुळे आपल्याला इथं 8 ही व्हॅल्यू मिळते अपॉन 2. सो आपल्याला इथं मिळतं आहे x इज इक्वल टू 3 प्लस और मायनस रूट 17
डिवाइड बाय 2. सो आता हे प्लस आणि मायनस आपण सेपरेट करणार आहोत. सो x इज इक्वल टू 3 प्लस √17/2 और x इज इक्वल टू 3 मायनस √17 डिवाइड बाय 2. आता हे आपल्याला जर 2 मिळालं ते हे आपलं आन्सर आहे, कारण √17चा आपण रूट फाइंड आउट करू शकत नाही. सो द रूट्स ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन is x is equal to 3 plus √17 divided by 2 or x is equal to 3 minus √17 divided by 2. यामधलं थर्ड आणि फोर्थ इक्वेशन तुम्ही सॉल्व करा. फिफ्थ इक्वेशन फॉर्म करून मी देतो आणि सिक्स्थ इक्वेशन पूर्ण सॉल्व करून देतो. सो आपलं फिफ्थ इक्वेशन आहे y² + 1/3y इज इक्वल टू 2. आता हे 1/3 हे आपल्याला वरती घ्यायचं, त्यासाठी आपण 3 ने मल्टिप्लाय करूया. मल्टिप्लाइंग बोथ साइड्स बाय 3. सो 3 into y² plus 3 divided by 3 into y is equal to 2 into 3. So 3y² plus y इज इक्वल टू 6. मग आता हे 6 या साईडला आहे, हे या साईडला आल्यानंतर मायनस होणार. सो 3y² प्लस y मायनस 6 इज इक्वल टू 0. हे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म केलं आहे, हे तुम्ही सॉल्व करा. आता मी तुम्हाला 6th एक्झाम्पल सॉल्व करून देतो. सो 6th इक्वेशन आहे 5x² प्लस 13x प्लस 8 इज इक्वल टू 0. सो कंपेअरिंग विथ standard form of quadratic equation. So standard form आहे ax² plus bx plus c is equal to 0. So a ची व्हॅल्यू आहे 5, b ची व्हॅल्यू आहे 13 आणि c ची व्हॅल्यू आहे 8. आता ह्या सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला पॉझिटिव्ह मिळालेत. ओके, सो x इज इक्वल टू मायनस बी प्लस और मायनस अंडर रूट ऑफ b² मायनस 4ac डिवाइडेड बाय 2a. सो x इज इक्वल टू -13, कारण 13 पॉझिटिव्ह आहे, हे या फॉर्म्युल्यामध्ये निगेटिव्ह आहे, त्यामुळं -13 प्लस और मायनस 13² मायनस 4 into 5 into 8 अपॉन 2 into 5. सो इथं आपल्याला मिळणार आहे x इज इक्वल टू -13 प्लस और मायनस 169 minus 160 divided by 10. Okay, so x is equal to -13 plus or minus √9 divided by 10. आता हे √9चं आपल्याला रूट काय मिळणार आहे तर 3 मिळणार आहे. सो x इज इक्वल टू -13 प्लस और मायनस 3 डिवायडेड बाय 10. आता हे प्लस मायनस आपण सेपरेट करणार आहोत. So x is equal to -13 plus 3 divided by 10 or x is equal to -13 minus 3 divided by 10. So इथं आपल्याला मिळणार आहे -10 divided by 10, कारण -13 plus 3 is equal to -10 or x is equal to -16 divided by 10. So 10 divided by 10 is equal to 1. So x is equal to -1 or x is equal to -1.6. 1.6 का, कारण 10 ने डिवाइड केल्यानंतर एक पॉइंट येतो. सो द रूट्स ऑफ गिवन इक्वेशन इज x is equal to 1 or x is equal to -1.6. ओके, सो या पद्धतीनं तुम्ही पूर्ण एक्सरसाइज सॉल्व करा. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांच्या बरोबर शेअर करा. थँक्यू.